नमस्कार, डेस्टिनेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सर्वजण स्वस्थ असाल। आज आपण बनवूया पनीर ग्रेव्ही। चमचमीत आणि स्वादिष्ट अशी अगदी घरच्या ताज्या मसाल्यापासून केलेली ग्रेव्ही। तर कशी बनवायची ते आपण आज बघूया। तुम्ही पनीरची भाजी तर नेहमीच खात असाल, पण मी ह्या पद्धतीने करणार आहे, तर तुम्ही एकदा जरूर ट्राय करा। अगदी स्वादिष्ट होते। चला आता आपण सुरू करूया। जसं तवा पनीर, कढई पनीर असं म्हणतात, तर कढईमध्ये केलेलं पनीर म्हणजे काय, तर कढई पनीर। कढईमध्ये केलेली भाजीची ग्रेव्ही अशी थिक होते आणि तव्यामध्ये केलेली थोडीशी कोरड्या टाईपमध्ये होते। तर आज आपण बनवूया कढई पनीर। तर चला सुरू करूया। तर सर्वात आधी आपण बघूया पनीरसाठी काय काय साहित्य घेतलेले आहे ते आधी आपण बघूया। तर मी इथे घेतलेले आहे 200 ग्रॅम पनीर, 2 मीडियम साईजचे कांदे, 2 छोटे टोमॅटो आणि 1 इंच आल्याचा तुकडा, आणि आणखी एकदा आपल्याला लांब कट करून घ्यायचा आहे। 1 टोमॅटो, 1 मीडियम साईजची शिमला मिरची आणि 1 कांदा। आणि फोडणीसाठी घेतलेला आहे 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि स्वादानुसार लाल तिखट घ्यायचं आहे, आणि 1 चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर। आणि ताजा मसाला करण्यासाठी घ्यायचा आहे आपल्याला 1 चमचा धणे, 2 लाल सुकी मिरची रंगवाली, आणि 1 चमचा जिरे, 10-12 काळी मिरी आणि स्वादानुसार मीठ। आधी आपण 2 टोमॅटोची प्युरी तयार करून घेऊया। गॅस मिडियम ठेवलेला आहे। आता आपण धने, जिरे, काळी मिरी भाजून घेऊया। त्याला आपण सतत ढवळत राहूया। मसाला आपल्याला जास्त भाजायचा नाही, अगदी हलका स्मेल येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे, आणि आपण त्याला सतत ढवळत राहूया। भाजताना आपण त्यामध्ये मीठही घालूया। 2-3 मिनटं भाजल्यानंतर आपण त्याला थंड झाल्यानंतर मिक्सरला जाडसर पावडर तयार करून घेऊया। तुम्ही बघू शकता मीठ पण मी वरून घातलेलं आहे। 2 मिनटं भाजून लगेच काढून घेऊया। आता भाजलेलं आहे, आपण त्याला थंड होण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊया। हे बघा, आपली टोमॅटो प्युरी पण तयार आहे आणि मसालाही आपला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण जे 2 कांदे घेतलेले होते ते आता आपण बारीक कट करून घेऊया। कांदा मी बारीक कट केलेला आहे, आणि 1 शिमला मिरची, टोमॅटो, कांदा त्याचेही आपल्याला लांबसर असे काप करायचे आहेत, तेही केलेले आहेत। आता आपण फोडणीची तयारी करूया। मीडियम गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे, आणि त्यामध्ये 1 चमचा तेल आणि 1 चमचा तूप घातलेला आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही एक घालू शकता किंवा दोन्ही घालू शकता। तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यात मी सर्वात आधी जिरे घातलेले आहे। ते तडतडल्यानंतर किसून घेतलेलं आलं घातलेलं आहे, तेही 1 मिनिट फ्राय केलेलं आहे, आणि त्यानंतर वरून कट केलेला कांदा घातला आहे। कांद्याला आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे। कांदा आपल्याला फार जळू द्यायचा नाही, हलका गोल्डन होईपर्यंत आपल्याला तो फ्राय करायचा आहे। त्याला सतत ढवळत राहूया। कांदा आता बराचसा फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता कलर आता त्याचा चेंज व्हायला लागलेला आहे। 3 ते 4 मिनटं आपण त्याला असंच फ्राय करूया। कांदा आता छान फ्राय झालेला आहे। आता आपण त्याला वरून टोमॅटो प्युरी घालूया। टोमॅटो प्युरी घातल्यानंतरही आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, आणि टोमॅटो प्युरीने तेल सुटेपर्यंत आपण त्याला फ्राय करूया। तुम्ही बघू शकता प्युरी थोडंसं तेल सोडायला लागले आहे। वरून मीठही घातलेलं आहे। मीठ आपल्याला आणखी पनीरचं फ्राय करायच्या वेळेस घालायचं आहे, तर इथे आपण ते बघूनच घालणार आहोत, आणि सतत ढवळत राहूया। टोमॅटो प्युरीने तेल आता सोडलेलं आहे, आणि वरून घातलेले आहे 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, तिलाही चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। अद्रक लसूण पेस्ट आता चांगली मिक्स झालेली आहे। आता आपण वरून पावडर फॉर्मचे मसाले घालूया।
धने पावडर घातलेले आहे आणि दोन्ही तिखट आपल्याला घालायचे आहे, एक रंगवालं तिखट आणि एक आपलं नॉर्मल तिखट आणि थोडीशी हळद घालायची आहे किंवा नाही घातली तरी चालते। त्यालाही आपण आता चांगले मिक्स करून घेऊया। मसाले आता छान मिक्स झालेले आहे, सर्व मसाल्यांनी तेलही सोडलेलं आहे। आता वरून एक छोटा ग्लास मी पाणी घातलेलं आहे। लो गॅसवर आपण 4-5 मिनिटं याला शिजू देऊया। तोपर्यंत आपण पनीरचे तुकडे कट करून घेऊया। हे बघा, तुम्ही बघू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पनीरचे तुकडे करा। मीडियम गॅसवर कढई गरम झालेली आहे आणि त्यामध्ये मी 1 चमचा तूप घातलेला आहे आणि कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरचीचे मी उभे जाडसर असे काप केलेले आहेत। ते आपण 4-5 मिनिटं फ्राय करून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता, इथे फ्राय करताना मी तूप घातलेलं आहे, तुम्ही आवडत असल्यास तेलही घालू शकता। आता मी वरून मीठ घातलेलं आहे आणि त्याला पुन्हा आपल्याला 3-4 मिनिटं फ्राय करायचं आहे। मीठ आपण आधी पण एकदा घातलेलं आहे, ते लक्षात ठेवूनच आपण मीठ घालायचं आहे। आता वरून पनीर घातलेलं आहे, पनीर पण त्यामध्येच फ्राय करून घेऊया। हवं असल्यास तुम्ही पनीर वेगळंही फ्राय करून ह्यामध्ये घालू शकता, पण मी एकत्रच करणार आहे। त्याला पण आपण 4-5 मिनिटं फ्राय करून घेऊया, म्हणजे अगदी हलका सोनेरी कलर येईपर्यंत फ्राय करायचा आहे आणि अगदी हलक्या हातानेच आपल्याला ते ढवळत राहायचं आहे। अगदी हळूहळू आपल्याला हलक्या हाताने त्याला सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे पनीरच्या वड्या तुटल्या पण नाही पाहिजे। एका बाजूला आपली ग्रेव्ही छान शिजत आहे, तुम्ही बघू शकता, कलर सुंदर आलेला आहे। शिमला मिरची पनीर पण आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे। वरून आता त्यामध्ये घातलेले आहे कलरची मिरची। तिखट हवा असल्यास तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता आणि आपण तयार केलेला ताजा मसाला घातलेला आहे 2 चमचे। आता आपण ते सर्व फ्राय करून घेऊया। अगदी 2 मिनिटं फ्राय करायचं आहे, म्हणजे पूर्ण मसाला पनीरला आणि शिमला मिरचीला सर्व एकत्र झाला पाहिजे। तुम्ही बघू शकता, सर्व आता मसाला एकत्र झालेला आहे। आता आपण दुसऱ्या कढईमध्ये ग्रेव्ही शिजत ठेवलेली होती, ती आता पनीरवर घातलेली आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण त्याला हलवून घेऊया। गॅस मी लो केलेला आहे। लो गॅसवर आपण 4-5 मिनिटं भाजी शिजू देऊया आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ती ढवळून घ्यायची आहे। मीठ आपण चेक करून घालायचं आहे, कमी असल्यास पुन्हा घालू शकतो। हे बघा, घरच्या मसाल्यापासून तयार केलेली स्वादिष्ट अशी पनीरची भाजी आपली तयार झालेली आहे। कलर पण सुंदर आलेला आहे। आता आपल्याला पनीरची भाजी हॉटेलमध्ये जाऊन खायची गरज नाही, अगदी मस्त अशी घरच्या मसाल्यापासून तयार केलेली स्वादिष्ट गरमागरम पनीरची भाजी तयार झालेली आहे। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा। 200 ग्राम पनीर ग्रेव्हीचं माप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही बदलही करू शकता। एखादी वस्तू तुम्ही कमी किंवा जास्तही करू शकता किंवा एखादी नसेल आवडत तर स्किपही करू शकता। तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल। तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। भेटूया अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय।